नमस्कार विद्यार्थी मित्रो. आपण व्यावसायिक सेवा या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. सर्वसाधारणपणे देशाच्या आर्थिक विकासामध्ये व्यवसाय क्षेत्राचं फार मोठं योगदान असलेलं दिसून येतं. प्रत्येक व्यावसायिक आपल्या व्यवसायाचा विकास करण्यासाठी सदैव प्रयत्नशील असलेला दिसून येतो. व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी, व्यवसायाच्या नफाप्राप्तीत वाढ व्हावी, व्यवसायाचा नावलौकिक वाढावा, व्यवसायाच्या हातून सामाजिक कार्यांची पूर्तता व्हावी, यासाठी प्रत्येक व्यावसायिक सदैव प्रयत्नशील असतो. मात्र व्यवसायाच्या विकासासाठी व्यवसाय पूरक ज्या सेवा आहेत, या सेवांच्या शिवाय व्यवसायाचा विकास होऊ शकत नाही. व्यवसायाचा विकास साधायचा असेल तर व्यावसायिक सेवांची मदत घेतल्याशिवाय ते अशक्य आहे. म्हणून व्यावसायिक सेवांना व्यवसायाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्व प्राप्त झालेले दिसून येते. या व्यावसायिक सेवेपैकी कोणत्याही एका सेवेचा अभाव असेल तर व्यवसायाचा सर्वांगीण विकास होऊ शकत नाही. म्हणून व्यवसायाचा सर्वांगीण विकास पर्यायाने देशाचा आर्थिक व सर्वांगीण विकास करायचा झाल्यास व्यावसायिक सेवा ह्या अतिशय गरजेच्या असलेल्या दिसून येतात. मग या एवढ्या महत्त्वाच्या सेवा कोणकोणत्या प्रकारच्या आहेत? व्यवसायाच्या विकासासाठी हातभार लावणाऱ्या या सेवा कोणत्या कोणत्या आहेत? तर सर्वसाधारणपणे या सेवांचं 4 गटात आपण वर्गीकरण करू शकतो. त्यातील पहिली सेवा आहे बँकिंग, म्हणजेच बँक. मानवी शरीरामध्ये रक्ताला जितकं महत्त्वाचं स्थान आहे, तितकंच व्यवसायामध्ये भांडवलाला असलेलं दिसून येतं. मानवी शरीर चल राहायचं असेल, सजीव राहायचं असेल तर रक्ताभिसरण होणं गरजेचं असतं. रक्तप्रवाह शरीरामध्ये चालणं फार आवश्यक असतं. त्याच पद्धतीनं व्यवसाय चालू ठेवायचा असेल, व्यवसाय जिवंत ठेवायचा असेल तर व्यवसायाला भांडवलाची गरज असते. आणि असा भांडवल पुरवठा, वित्त पुरवठा करणारी जी काही संस्था आहे, त्या संस्था म्हणजे बँका होत. यानंतर संग्रहण, उत्पादन अविरतपणे चालावं या दृष्टिकोनातून कच्च्या मालाचा पुरवठा होणं फार गरजेचं असतं. आणि अशा कच्च्या मालाचा पुरवठा करण्यासाठी त्याचं संग्रहण होणं फार गरजेचं आहे. म्हणून संग्रहण किंवा साठा ही दुसरी व्यावसायिक सेवा. काही वेळेला काही वस्तूंचं उत्पादन हे वर्षभर होत असतं, मात्र त्यांना मागणी हंगामी स्वरूपाची असते. उदाहरणार्थ छत्री, रेनकोट यांची मागणी पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात असते, मात्र उत्पादन वर्षभर होत असतं. अशा वर्षभर उत्पादित झालेल्या वस्तू किंवा मालाला जोपर्यंत बाजारपेठेमधून मागणी येत नाही, तोपर्यंत त्या मालाचं संग्रहण करण्यासाठी गोदाम यंत्रणा फार मदत करत असलेली दिसून येते. या उलट काही वस्तूंचं उत्पादन हंगामी स्वरूपात होतं, मात्र त्या वस्तूंना मागणी वर्षभर असते. आणि अशी वर्षभर मागणीला पुरवठा करण्याच्या दृष्टिकोनातून हंगामी उत्पादित झालेल्या वस्तूंचं संग्रहण व जतन योग्य पद्धतीनं करावं लागतं.
यासाठी गोदाम व्यवस्था अतिशय गरजेची आहे. गोदाम व्यवस्थेमुळे वस्तूच्या अंगी काल उपयोगिता निर्माण होते. ही दुसरी व्यावसायिक सेवा झाली. तिसरी व्यावसायिक सेवा वाहतूक. ज्या ठिकाणी वस्तूचं उत्पादन होतं त्याच ठिकाणी त्या वस्तूला मागणी असेलच असं होत नाही. पहा, आपल्या भूतलावर नैसर्गिक साधन संपत्तीचं असमान वाटप झालेलं दिसून येतं आणि यामुळे काही वस्तूचं उत्पादन विशिष्ट भागामध्ये कमी खर्चात होतं, मात्र त्याच वस्तू इतर भूभागामध्ये निर्माण करायच्या झाल्यास भरमसाठ खर्च येण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्या ठिकाणी एखाद्या वस्तूचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं त्या ठिकाणाहून ज्या ठिकाणी त्या वस्तूचं उत्पादन झालेलं नाही त्या ठिकाणापर्यंत मालाचं वहन करण्यासाठी वाहतूक व्यवस्था ही अतिशय गरजेची असलेली दिसून येते. त्याचबरोबर काही नाशवंत वस्तू असतात. अशा नाशवंत उत्पादनांना त्वरित बाजारपेठ उपलब्ध करून दिली नाही तर अशा वस्तूंचं मूल्य नाहीसं होण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ मांस, मटण, अंडी, दूध अशा वस्तूंना त्वरित बाजारपेठ उपलब्ध करून द्यावं लागते आणि अशी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी वाहतूक व्यवस्था अतिशय महत्त्वाच्या आहेत. वाहतूक ही वाहतूक या सेवेमुळे वस्तूच्या अंगी स्थल उपयोगिता निर्माण होते. ठिकाण आणि शेवटचे व्यावसायिक सेवा. तसे व्यावसायिक सेवेचे असंख्य प्रकार पडतात, पण आपण आपल्या अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून किंवा उपसेवा अभ्यासण्याच्या ऐवजी प्रमुख सेवा आपण अभ्यासतोय आणि त्यापैकी चौथी व्यावसायिक सेवा आहे ती म्हणजे विमा. भविष्यकाळातील संभाव्य धोक्यापासून वर्तमान काळात अल्पसा मोबदला स्वीकारून होणाऱ्या नुकसानीची भरपाई करून देण्याची हमी देणारी संस्था म्हणजे विमा होय. भविष्यकाळामध्ये जे काय अनिश्चित धोके निर्माण होणार आहेत अशा अनिश्चित धोक्यांची नुकसान भरपाईची हमी देणारी संस्था म्हणजे विमा संस्था होय. आणि अशी हमी देण्याच्या बदल्यात या संस्था वर्तमान काळामध्ये अल्पसा मोबदला स्वीकारतात. अशा पद्धतीनं व्यवसायाच्या विकासामध्ये सदैव मदत करणाऱ्या या सेवा असलेल्या दिसून येतात. यामध्ये बँका, संग्रहण किंवा गोदाम व्यवस्था, वाहतूक व्यवस्था आणि विमा अशा पद्धतीनं या व्यवसाय सेवा आपणाला या प्रकरणामध्ये अभ्यासायच्या आहेत. यातील बँक, सुरुवातीलाच मी सांगितलं मानवी शरीरामध्ये ज्या पद्धतीनं रक्ताला महत्त्वाचं स्थान आहे त्याच पद्धतीनं व्यवसायामध्ये भांडवलाला स्थान असलेलं दिसून येतं आणि या बँका अतिशय महत्त्वाची भूमिका व्यवसायाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून बजावत असलेल्या दिसून येतात. बँक म्हणजे काय तर सर्वसामान्य जनतेकडून ठेव स्वरूपाने पैसे गोळा करणे आणि गरजवंतांना कर्जाऊ रूपाने पैसे पुरवणारी वित्तीय संस्था म्हणजे बँक होय. आपल्या बोलीभाषेमध्ये बँकेची व्याख्या आपण असं करू शकतो किंवा बँकेचा अर्थ आपण असा स्पष्ट करू शकतो. सर्वसामान्य जनतेकडून किंवा जनतेकडून ठेव स्वरूपाने पैसे गोळा करून गरजवंतांना, ज्यांना आर्थिक गरज आहे अशा गरजवंतांना कर्ज स्वरूपाने आर्थिक मदत करणारी वित्तीय संस्था म्हणजे बँक. या अर्थामध्येच बँकेचे प्रधान 2 कार्य सामावलेले आहेत: ठेवी गोळा करणे आणि कर्जाचा पुरवठा करणे. अशा पद्धतीने आपण याचा अर्थ करू शकतो. पण बँक या शब्दाची उत्पत्ती फ्रेंच शब्दापासून झालेली आहे.
फ्रेंच भाषेतील बँको या शब्दाला प्रचलित शब्द बँक हा आलेला दिसून येतो. फ्रेंच भाषेतील बँको या शब्दाला प्रचलित बँक हा शब्द वापरला जातो. फ्रेंच भाषेतील बँको म्हणजे काय? तर बँको याचा अर्थ खंडपीठ असा आहे. पूर्वीच्या काळात बँका अस्तित्वात नव्हत्या. त्या कालखंडामध्ये अशा वित्तीय संस्था अस्तित्वात नव्हत्या. त्यावेळी खाजगी सावकार गरजवंतांना कर्जाचा पुरवठा करता यावा या दृष्टिकोनातून पैशांचा ढीग टेबलावर किंवा बेंचवर मांडून ठेवत असत किंवा प्रदर्शन करत असत आणि त्यावरूनच हा बँको हा शब्दप्रयोग प्रचलित झालेला दिसून येतो. बँका ह्या सर्वसाधारणपणे बँकिंग कायदा 1949 नुसार स्थापन झालेल्या दिसून येतात. भारतीय बँकिंग नियमन कायदा 1949 नुसार या बँकांची निर्मिती झालेली दिसून येते आणि या कायद्यानुसारच बँकांची व्याख्यासुद्धा करण्यात आलेली आहे. या व्याख्येमध्ये कर्ज देणे, गुंतवणुकीच्या उद्देशाने ठेवी स्वीकारणे, लोकांच्याकडून पैसे गोळा करणे, लोकांनी किंवा खातेदारांनी मागणी केल्यावर पैसे परत करणे अशी कार्य करणारी जी काय वित्तीय संस्था आहे त्या संस्थेला आपण बँक असं म्हणू शकतो. विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आज आपण थांबणार आहोत. उद्या सर्वसाधारणपणे जगामध्ये कार्यरत असलेल्या कोणकोणत्या प्रकारच्या बँका आहेत तो भाग आपण अभ्यासणार आहोत. धन्यवाद.